खरी राष्ट्रवादी कोणाची? शरद पवार निवडणूक आयोगात दाखल. खरी राष्ट्रवादी कोणाची या वादाच्या पार्श्वभूमीवर आज दिनांक 6 रोजी शरद पवार दिल्लीतील मुख्य निवडणूक आयोगाच्या कार्यालयात दाखल झालेत. दरम्यान निवडणूक आयोगाकडून खरी राष्ट्रवादी कोणाची हे निश्चित करण्यासाठी सुनावणी घेण्यात येत असल्याचं यापूर्वी दिलेल्या माहितीत स्पष्ट करण्यात आलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या निवडणूक चिन्हाच्या अधिकारावर निवडणूक आयोगानं आज 6 ऑक्टोबर रोजी सुनावणी घेणार असल्याचं स्पष्ट केलं होतं. निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि पक्ष आणि चिन्हावर दावा करणारे त्यांचे पुतणे अजित पवार या दोन्ही गटांना वैयक्तिक सुनावणीसाठी बोलवलंय. हे दोन्ही गट पक्षावर दावा करत असल्यानं निवडणूक आयोगानं या दोन्ही गटांना सुनावणीसाठी बोलवलंय. दुसरीकडे राष्ट्रवादीचं निवडणूक चिन्ह बदलण्याचा प्रयत्न होऊ शकतो असं शरद पवार यांनी गुरुवार दिनांक 5 रोजी दिल्लीत सांगितलं. पक्षाचं निवडणूक चिन्ह काढलं तरी कार्यकर्त्यांनी काळजी करण्याची गरज नाही. चिन्ह बदलून लोक बदलत नाहीत. कोणतं बटन दाबायचं हे लोकांना माहीत आहे. मी वेगवेगळ्या चिन्हांवर निवडणूक लढवली आणि जिंकलीही असं देखील शरद पवार यांनी स्पष्ट केलं. निवडणूक आयोगातील सुनावणीला हजर राहण्यापूर्वी शरद पवार यांनी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची त्यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट घेतली. दरम्यान या बैठकीला खासदार राहुल गांधी, राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि सदस्य गुरुदीप सपल हेही उपस्थित होते. मुंबई प्रतिनिधी, मराठी एस न्यूज.